असोसिएट स्पॉन्सर अल्ट्राटेक सिमेंट। काही दिवसांपासून उष्णतेचा पारा हा वाढत असल्याने या उष्णतेचा परिणाम जळगाव शहराचा वैभव असलेल्या मेरून तलावावर सुद्धा झाला आहे। आपण आता जळगाव शहराच्या मेरून तलावावर आहोत। या ठिकाणी उष्णतेचा पारा वाढल्यामुळे होत असलेल्या बाष्पीभवनामुळे जळगाव शहराच्या मेरून तलावामध्ये केवळ 40% एवढा जलसाठा हा शिल्लक राहिल्याचा आपल्याला पाहायला मिळतो आहे। गेल्या वर्षी कमी प्रमाणात पाऊस झाला होता आणि त्यामुळे मेरून तलावामध्ये 80% एवढा जलसाठा होता। मात्र सातत्याने उष्णतेमध्ये वाढ होत असल्याने आणि उष्णतेचा पारा हा 40 डिग्री सेल्सिअस पार झाल्यामुळे या ठिकाणच्या जलसाठ्याचं बाष्पीभवन होत असून या ठिकाणच्या जलसाठ्यामध्ये जलसाठा हा कमी होत असल्याचं पाहायला मिळतं आहे। या ठिकाणचा जलसाठा कमी झाल्यामुळे त्याचे अनेक परिणाम या ठिकाणी पाहायला मिळतात, जसं की मेरून तलावावर जळगाव शहरातले पाण्याचे स्रोत हे अवलंबून असतात। मात्र या ठिकाणी जलसाठा कमी झाल्यामुळे ते जलस्रोत कोरडे पडू शकतात। तर दुसरीकडे या ठिकाणी अनेक दुर्मिळ वनस्पतीसुद्धा या तलावात नेहमी असते। मात्र तलाव जर आटला तर ही दुर्मिळ वनस्पती या ठिकाणी नष्ट होण्याची भीती आहे। तर दुसरीकडे जैवविविधतेच्या बाबीने ही मेरून तलावाचे मोठं वैशिष्ट्य आहे। दरवर्षी 50हून अधिक प्रकारचे स्थलांतरित पक्षी या तलावाला भेट देत असतात। त्यामुळे हा तलाव जर कोरडा झाला तर या ठिकाणी या पक्ष्यांचं स्थलांतर होणार नाही असं पर्यावरणप्रेमींचं म्हणणं आहे। त्यामुळेच या ठिकाणी तर दुसरीकडे या ठिकाणी पर्यटकांची सुद्धा या ठिकाणी गर्दी होत असते। जळगाव शहराचं वैभव असल्याने या ठिकाणी मेरून तलावामध्ये पर्यटकांची खूप मोठी गर्दी होत असते। त्यामुळे आता सध्या उष्णतेचा पारा वाढल्यामुळे मेरून तलावामध्ये 40% साठा हा शिल्लक आहे। सातत्याने उष्णतेमध्ये वाढ होत आहे। एकदा जर पाऊस कमी झाला तर हा मेरून तलाव जो आहे तो कोरडा ठाक पडण्याची भीती या ठिकाणी व्यक्त केली जात आहे। त्यामुळे या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर यंदा मान्सूनचं जोरदार आगमन व्हावं आणि जोरदार पाऊस होऊन हा मेरून तलाव 100% भरून ओव्हरफ्लो व्हावा अशीच मागणी या ठिकाणच्या पर्यटकांसह नागरिकांमधून व्यक्त होत आहे। किशोर पाटील, TV9 मराठी, जळगाव। असोसिएट स्पॉन्सर अल्ट्राटेक सिमेंट। हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 मराठी। काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं।